श्रीधर स्वामीकृत श्री राम विजय अध्याय 4 श्री राम करता। श्री गणेशाय नमः। श्री सीतारामचंद्राभ्याम नमः। चतुरश्रोते करीती प्रश्न। तृतीयाध्यायी हनुमंत जनन। सांगितले तुवा संपूर्ण कथा अद्भुत नवलची। आणिके पुराणी साचार हनुमंत जन्म कथा प्रकार। वेगळाची असे विचार पृथक पृथक कथियेला। तरी पुराणांतरी विपरीत कथा पडावया काय निमित्त। याचे प्रत्युत्तर यथार्थ सांग समजता कळावया। ऐसे श्रोतयांचे वागजाळ परिसोनिया कवी कुशळ। शब्द बोले अतिरसाळ परिसा सकळ श्रोते हो। अनादि सिद्ध अवतारमाळा जगदीशे गुंफिल्या अवलिया। जैसे तरंगा पूर्वी जळा व्यापोनिया असणे की। जैशी रहाट घटमाळिका तेवी हे अवतार चरित्र देखा। की भगणे मित्र मृगांका प्रदक्षिणा करणे मे रुची। की जपमाळेचे मणी तेची येती परतोनी। तैसे अवतार ब्रह्मांड भुवनी फिरती माळे सारिखे। तरी कल्प परत्वे अवतार जे जे वेळे जे जे चरित्र। तैसेची बोलिला सत्यवती कुमर कथा साचार तितुक्याही। एके अवतारी वर्तले एक तो दुसरे अवतारी विशेष कौतुक। तरी तितुकेही सत्य देख विपरीतार्थ न मानिजे। रणा माझी एकांगवीर तैसा जाणिजे कवीश्वर। बहुत श्रोतयांचे भार परम चतुर सागर जे। सभानायक प्रवीण अत्यंत करी संदेह धनुष्य घेत। प्रश्नावर शर सोडित आशंका समय लक्षोनिया। मग कवीने धैर्य ठाण मांडून चढविले स्फूर्तीचे शरासन। शास्त्रसंमताचे बाण सोडी अभंग अनिवार। सत्व ओढी काढूनी सत्वर क्षमावेशे सोडी शर। परम कौशल्ये साचार प्रश्न बाण छेदित। श्रोत्या वक्त्यांचे संधान तटस्थ पाहती विचक्षण। धन्य धन्य रे म्हणून तर्जनी मस्तक डोलविती। आवेशा चढले दोघे जण सप्रेम करीत नामस्मरण। तो घनघोष ऐकून आशंका श्वापदे दूर पळती। वक्त्यांचे वागबाण अत्यंत अर्थ गौरव मुख लखलखीत। पद्य रचना पक्षमंडित सुरंग मिरवत साहित्य। ऐसे शरसुटता अपार भेदले श्रोतयांचे अंतर। डोलविले तेणे शिर सुखोर्मीचे निभरे पै। वैरभाव नसता किंचित हे आनंदाचे युद्ध होत। क्षीराब्दीच्या लहरी मिळत जैशा एकमेकासी। निष्कपट श्रोता पुसत निराभिमान वक्ता बोलत। शब्द कौशल्य युद्ध सत्य जाणती पंडित विवेकी। देव भक्तांचा अनुवाद तेथे काय आहे वैर संबंध। की गुरु शिष्यांचा संवाद आनंदयुक्त शब्दांचा। असोत या बहुतयुक्ती चातुर्य सिंधू मंथन पद्धती। वर्म जाणिजे पंडिती चातुर्य रीती कळा ज्या। कवीची घडामोडी बहुत युक्ती सागरींची रत्ने काढित। एक गवांचे प्रकार बहुत करी जैसी सुग्रणी। एके मृत्तिकेचे घट अपार एका तंतूचे पट विचित्र। एक हेम बहुत अलंकार हाटक घडणार करी जैसा। एके काष्टी शिल्पकार युक्ती दाखवी अपार। जैसा जो कवी चतुर शब्द साहित्य विवरी पै। असो हे चातुर्य कारणे बोलावे लागले श्रोतियान कारणे। पुढे रघुनाथ कथा परिसणे श्रीधर चतुरा विन्वितसे। मागील कथानुसंधान तृतीयाध्यायी निरूपण। सांगितले हनुमंत जन्मकथन मूळ ग्रंथ आधारे। सिंहावलोकने तत्वता श्रोती परिसिजे मागील कथा। तिघी राण्या जाहल्या गर्भस्था कौसल्या सुमित्रा कैकयी। जैसा शुद्ध बिजेचा मृगांक दिवसेंदिवस कळा अधिक। की पळोपळी चढे अर्क
उदयाद्रीहुनी पश्चिमे, की करिता संत समागम, दिवसेंदिवस वाढे प्रेम, की औदार्ये करुनी परम, कीर्ती वाढे सत्वर. तैसे राणीयांचे गर्भ वाढती, तो वशिष्ठ बोले दशरथाप्रती. राया धर्मशास्त्री ऐशी रीती, डोहाळे स्त्रियांसी पुसावे. ऐसे बोलता ब्रह्मऋषी, हर्ष वाटला रायासी. नमोनी वशिष्ठ चरणासी, राजेंद्र तेव्हा चालिला. जैसा शचीच या मंदिरात, वृत्रासुर शत्रू प्रवेशत. तैसाची अजपाळ सुत, कैकई सदनी प्रवेशे. पिंड प्राशनाचे काळी, कैकई होती रुसली. म्हणोनी राजेंद्र तेवेळी, तिचे सदनी प्रथम प्रवेशला. दूती जाणविती स्वामिनी ते, डोहाळे पुसावया तुम्हा ते. नृपती स्वये येतसे येथे, सुमुहूर्त पाहुनिया. सुंदरपणाचा अभिमान, त्याही वरी कैकई गर्भीण. जैसी अल्पविद्या गर्वपूर्ण, तैसे येथे जाहले. जैसी गारुड्यांची विद्या किंचित, परी ब्रीदे बांधिती बहुत. की निर्नासिक वाहत, रूपाभिमान विशेषपै. बिंदू मात्र विषवृश्चिका, परी पुच्छाग्र सदा वरुते देखा. किंचित ज्ञान होता महामूर्खा, मग तो न गणी वाचस्पती ते. खडाणे धेनुसी दुग्ध किंचित, परी लत्ता प्रहार दे बहुत. अल्पोदके घट उचंबळत, अंग भिजत वाहकाचे. तैसे कैकईस जाहले तये वेळी, प्रीतीने दशरथ आला जवळी. आपण सेजेवरी निजली, नाही धरली मर्यादा. स्त्री सेवक अपत्यदासी, श्वान मर्कट कुरूपियासी. मर्यादा तुटता मग सकळासी, ते अनिवार्य जाणीजे. म्हणोनी मर्यादा काही तेथ, कैकई न धरी देखता दशरथ. तिसी डोहाळे पुसे नृपनाथ, उभा समीप राहोनी. म्हणे कैकई बोले वचन, तुझ जे आवळे मनातून. ते मी समस्त पुरवीन, सत्य जाण प्रिय करे. मग काय बोले ते वेळे, तुम्ही काय पुरवाल डोहाळे. माझे मनींचे सोहळे, पूर्ण करता दिसेना. मग बोले अजनंदन, तुझ कारणे वेचीन प्राण. परी तुझे डोहाळे पुरविन, सत्य जाण सुकुमारे. मग ती म्हणे जी नृपवरा, डोहाळे हेची माझे अवधारा. कौसल्या सुमित्रेच्या कुमरा, दिगंतरा दवडावे. पाठवावे दूर कानना, त्यांचा समाचार पुन्हा कळेना. आमचे वर्तमान त्यांच्या करना, सहसाही न जावे. राज्य द्यावे माझ्या पुत्रा, हेची डोहाळे होती राजेंद्रा. तुम्ही म्हणाल अधर्म खरा, तरी तो दोष मजवरी घालिजे. मज निंदतील सकळ लोक, तो वाटेल परमसुख. समस्त जना व्हावे दुःख, हेची मजला आवडे. ऐसे कैकई वदे ते अवसरी, ऐकता नृप खोचला अंतरी. की काळजी घातली सुरी, की अंगावरी चपळा पडे. वचन नव्हे ते केवळ, दुःख वल्लीचे श्रेष्ठ फळ. की संचरले हाळाहळ, हृदयी वाटे दशरथा. वाटे पर्वत कोसळला, की काळ सर्प जिव्हारी झोंबला. की तप्त शस्त्र घाय पडला, अंगावरी अकस्मात. कैकई वचन कलशोद्भव पूर्ण, प्राशिले आयुष्य सागर जीवन. राव घाबरा होय जैसा चतुरानन, वेदहरण केले जेव्हा. परमखेद पावला नृपवर, तीस नेदीच प्रत्युत्तर. मग सुमित्रेचे मंदिर, प्रवेशता जाहला. संसार तापे जे संतप्त, ते संत समागमे जैसे निवत. तैसाची राजा दशरथ, सुमित्रा सदनी सुखावला. तिचे नाम सुमित्रा सती, परी नामा ऐशीच आहे रीती. वरकड नावे जी ठेविती, ती तो व्यर्थची जाणीजे. नाव ठेविले उदार कर्ण, आडका वेचिता जाय प्राण. बृहस्पती नाम ज्या लागून, धड वचन बोलता नये.
कमलनयन नाम विशेष, परी दोही डोळ्या वाढले वडस. क्षीर सिंधू नाम पुत्रास, परी तक्र तयासी मिळेना. नाव ठेविले पंचानन, परी जंबुक देखता पळे उठवण. जन्म गेला मागता कोरान, सार्वभौम नाम तया ते. नाम ठेविले जया मदन, तो निर्नासिक कुलक्षण. तैसी सुमित्रा नभे पूर्ण, करणी नामासारिखी. नृप आला ऐकता करणी, समोर आली हंसगामिनी. दशरथाची ये चरणी, मस्तक ठेवी सद्भावे. स्त्रियास देवतो आपुला नाथ, पुत्रासी माता पिता सत्य. शिष्यासी गुरु दैवत, गृहस्थासी दैवत अतिथी पै. म्हणून सुमित्रेने अजनंदन, पूजिला षोडशोपचारे करून. उभी ठाकली कर जोडून, अधो वदन सलज्ज. कैकई डोहाळ्यांचे दुःख प्रबळ, राव विसरला हो सकळ. जैसा बोध ठसावता निर्मळ, तम जाळवी तुळे पै. राजा म्हणे सुमित्रेसी, काय डोहाळे होता ती मानसी. ते मज सांग निश्चयेसी, कुरंग नेत्रे सुमित्रे. मग किंचित हास्य करून, बोले सलज्ज अधोवदन. जे ऐकता सुख संपन्न, अजनंदन होय पै. म्हणे हेच आवडी बहुवस, कौसल्या गर्भी जगन्निवास. अवतरेल जो आदिपुरुष, जगद्वंद्य जगदात्मा. त्याची अहोरात्र सेवा बरवी, वाटे मम पुत्रेची करावी. जाणीव शहाणीव आघवी, ओवाळावी तयावरुनी. सेवे परते थोर साधन, मम पुत्रासी न माने आन. आपुले अंगाचे आंथरुण, ज्येष्ठ सेवना लागी करू. त्रिभुवन राज्य तृणा समान, त्याहुनी अधिक ज्येष्ठ भजन. चारी मुक्ती वाटती गौण, ज्येष्ठ सेवे पुढे पै. सुधारस त्यजोनी निर्मळ, कोणास आवडेल हाळाहळ. उत्तम सांडूनी तांदूळ, सिकता काहो शिजवावी. त्यजोनी सुंदर राय केळे, कोण भक्षील अर्कफळे. कल्पद्रुमी जो विहंगम खेळे, तो नातळे बाभुळेसी. मानस सरोवरीचा हंस पाही, तो कदान राहे उलुखगृही. बुडी दिदली क्षीराब्दी डोही, दग्ध वन नावडे तया. नंदनवनीचा भ्रमर कदा काळी, अर्कपुष्पी रुंजी न घाली. जेणे इंद्रभवनी निद्रा केली, खदिरांगारी न निजेतो. रंभे तुल्य जाया चांगली, सांडोनी प्रेत कोण कवळी. तैसी भजनी आवडी धरिली, कदा विषयी न रमेतो. म्हणोनी चक्र चुडामणी, माझी आवडी ज्येष्ठ भजनी. ऐसे सुमित्रेचे शब्द करणी, आकर्णिले दशरथे. वाटे अमृत प्राशन केले, की त्रिभुवन राज्य हातासी आले. तैसे नृपाचे मन संतोषले, आलिंगिले सुमित्रेसी. म्हणे ऐक सुकुमार राजसे, चंपक कळिके परम डोळसे. तुवा डोहाळे इच्छिले जे मानसे, ते मी सर्वस्वे पुरवीन. नाना भूषणे अलंकार, ओवाळी तिजवरुनी नृपवर. दाने देवविली अपार, सुमित्रे हाती याचका. या उपरी ज्येष्ठ राणी, कौसल्या नामे ज्ञानखाणी. जे पुराण पुरुषाची जननी, ख्याती त्रिभुवनी जियेची. जे परब्रह्म रसाची मूस, की निज प्रकाश रत्न मांदुस. क्षीराब्दी हृदय विलास, जिने अंतरी साठविला. जो इंदिरावर त्रिभुवनेश्वर, ज्याचे आज्ञाधारक विधी सचिवर. हृदयी ध्यान अपर्णावर, कौसल्या उदरनिवासितो. असो कौसल्येचे मंदिरी, प्रवेशता जाहला श्रावणारी. सेवक राहविले बाहेरी, द्वार मर्यादा धरोनिया. कौसल्या ज्ञानकळा परम, तीस अंतर्बाह्य व्यापला राम. चराचर अवघे परब्रह्म, न दिसे विषम कदाही. सांडोनी जागृती सुषुप्ती स्वप्न, नयनी ल्याली ज्ञानांजन. चराचर अवघे निरंजन, रूप दिसे कौसल्ये. दशरथ प्रवेशोनी अंतरी,
पाहे स्थूळ ओसरीवरी, मग सूक्ष्म देह माझ घरी, न दिसे कदा कौसल्या. कारण कोठडीत पाहे सादर, तव तेथे अवघा अंधार. मग महाकारण उपरी थोर, त्यावरी नृप चढिन्नला. तेथेही न दिसे कौसल्या सती, मग चकित पाहे नृपती. जिचे उदरी साठवला जगतपती, तिची स्थिती कळेना. मग परात परसात, प्रवेशता होय अजपाळ सुत. तो बैसली समाधीस, निर्विकल्प वृक्षातळी. अंतरी दृष्टी मुरडली, वर्दळ स्वनाम विसरली. ब्रह्मानंद रूप जाहली, न चाले बोली द्वैताची. जैसा परम सतेज मित्र, तेथे डाग न लागे अणुमात्र. स्वरूपी पहुडता योगेश्वर, ज्ञान राहे ऐलीकडे. कल्पांत विजूस मशक गिळी, पिपिलिका मेरू कक्षेसी घाली. धेनु वत्स मृगेंद्रा आकळी, एखादे वेळे घडेल हे. परी चतुरा विश्वरूपावरी, दृष्टांत न चाले निर्धारी. श्रोतियांचे यज्ञशाळे भीतरी, कोठे महारी प्रवेशेल. वडवा नळा पुढे कर्पूर जाण, की जलनिधी माझी लवण. तैसी बुद्धी आणि मन, स्वसुखावरी विराली. असो स्वानंद सागरात, कौसल्या पूर्ण समाधीस्त. जवळी उभा ठाकला दशरथ, पाहे तटस्थ उगाची. कौसल्या स्वस्वरूपी लीन, हे दशरथासी नेणवे खूण. म्हणे हे रुसली संपूर्ण, तरीच वचन न बोले. म्हणून राजचक्र चुडामणी, कौसल्ये जवळ स्वये बैसोनी. स्नेहे तीस हृदयी धरुनी, समाधान करीतसे. तरी न उघडी नयन, नाही शरीराचे भान. मी स्त्री पुरुष स्मरण, गेली विसरोन कौसल्या. अलंकार कैचे एक सुवर्ण, तरंग लटके एक जीवन. तैसे विश्व नाही एक रघुनंदन, आनंद घन विस्तारला. ऐसी कौसल्येची स्थिती जाहली, राजा म्हणे हे झडपली. की महद्भूते पूर्ण घेतली, ओळखी मोडली येची. राजा म्हणे देव ऋषी सिद्ध, इही दिधला आशीर्वाद. की पोटा येईल ब्रह्मानंद, आदि पुरुष श्रीराम. ऐकता राम नाम स्मरण, कौसल्येने उघडिले नयन. तो जगदाभास संपूर्ण, रघुनंदन रूप दिसे. राजा म्हणे हो नितंबिनी, कुरंग नेत्रे गजगामिनी. काय जे आवडी असेल मनी, डोहाळे पूर्वीन सर्व ते. भ्रमटाकी बोले वचन, तो कौसल्या बोले गर्जोन. मी जगदात्मा रघुनंदन, कैचे अज्ञान मजपासी. स्थूळ लिंग आणि कारण, याहून माझे रूप भिन्न. महाकारण हे निरसून, आत्मा राम वेगळा मी. द्वैताद्वैत महाद्वैत, याहून वेगळा मी अतीत. सच्चिदानंद शब्द जेथ, खुंटो नियारा हिला. जीव शिव हे दोन्ही पक्ष, ध्याता ध्यान लय लक्ष. यान वेगळा मी सर्वसाक्ष, अचिंत्य अलक्ष श्रीराम. राजा म्हणे कौसल्ये ऐके, मी कोण आहे मज ओळखे. डोहाळे पुसावया महासुखे, तुझ जवळी बैसलो. येरी म्हणे ज्ञाता ज्ञेय ज्ञान, हे सर्व गेले आटोन. नाही स्त्री पुरुष नपुंसकपण, मी तू पण तेथे कैचे. नृप म्हणे हे महद्भूते घेतली, ओळखी सर्व मोडली. मग पुसे गोष्ट मागली, ढाकुटपणीची ती येते. राजा म्हणे शशांक वदने, गुण सरिते पद्मनयने. वराड बुडवोनी तुझ रावणे, नेले होते आठवते की. शत्रूचे नाम ऐकता करणी, हाक फोडिली भुजा पिटोनी. म्हणे धनुष्य बाण दे आणोनी, टाकीन छेदोनी दाही शिरे. ताटिका मारुनिया आधी, ऋषी याग पाववीन सिद्धी. महाराक्षस वधोनी युद्धी, गाधितनय तोषवीन. शिवचाप परम प्रचंड, मोडोनी करीन दुखंड. माझी ज्ञान शक्ती जे अखंड, पणे जिंकोन आणीन ती.
जेणे निक्षत्री केली अवनी पूर्ण, त्याचा गर्व हरीन न लगता क्षण. मी एक पत्नी व्रत रघुनंदन, पितृवचन पाळीन मी सेवीन घोर विपिन, परिवारेसी त्रिशिरा खरदूषण. क्षणमात्रे टाकीन वधोन, अग्नी तृण जाळी जेवी. रिसा वानरा हाती, लंका घालीन पालथी. माझा वज्रदेही मारुती, परम पुरुषार्थी महावीर. क्षणे जाळील राक्षस नगर, शत्रूंची शिरे छेदिन अपार. पाषाणी पालाणोनी समुद्र, लंकापुर घेईन मी. कौसल्या हाक फोडी दारुण, लंके पुढे माजवीन रण. महाढिसाळ कुंभकर्ण, टाकीन छेदून क्षणार्धे. सहपरिवारे वधोनी दशशिर, बंदीचे सोडवीन सुरवर. माझा विभीषण प्रियकर, छत्र धरवीन तयावरी. स्वपदी स्थापोनी निजभक्त, मी अयोध्येसी येईन रघुनाथ. आधी व्याधी जरा मृत्य, या विरहित करीन प्रजा. स्त्री पुरुष नपुंसक भेद, या वेगळा मी ब्रह्मानंद. माया चक्र चाळक शुद्ध, निष्कलंक अभेद पै. मी प्रळय काळासी शासन करता, आदि मायेचा निज भरता. करता हरता पाळिता, मज परता नसेची. मी अज अजित सर्वेश्वर, मी नटलो चराचर. धरोनी नाना अवतार, मी मज माझी सामावे. ऐसे ऐकता दशरथ, म्हणे हे भूते घेतली यथार्थ. फाटा फुटलासे बहुत, बडबडत भलतेची. पंचाक्षरी आणा पाचारून, महाराज सद्गुरु ज्ञानघन. तो सरसीजोद्भव नंदन, बोलावून आणा वेगी. जेणे दर्भावरी धरली अवनी, कमंडलू ठेविला सूर्यासनी. इंद्र सभेसी नेला वासरमणी, अद्भुत करणी जयाची. वशिष्ठ आला धावोन, राजा दृढ धरी चरण. म्हणे कौसल्ये सारखे निधान, भूते संपूर्ण ग्रासिले. म्याम याग केला सायासी, की पुत्र होईल कौसल्येसी. तो मध्येच हे विवशी, उठली ऋषी काय करू. मग म्हणे ब्रह्मसुत, इच्या पोटा येईल रघुनाथ. 30 गोष्टी ये विपरीत, कालत्रयी घडेना. अंधकूपी पडेल तरणी, कोरान्न मागेल चिंतामणी. सुधारस गेला कडवटोनी, हे कालत्रयी घडेना. सुधेने पीडिला क्षीरसागर, सुरतरुसी येईल दरिद्र. तीव्र तपेल रोहिणीवर, हे कालत्रयी घडेना. असो वशिष्ठ कौसल्ये जवळी, येऊनी विलोकी तये वेळी. तवती श्रीराम रूप जाहली, अंतर्बाह्य समूळ. न दिसे स्त्रियेसी आकृती, धनुष्य बाण घेऊनी हाती. आकर्ण नयन विराजती, देखे मूर्ती जगद्वंद्य. मूर्ती पाहता आनंद घन, सद्गद जाहला ब्रह्मनंदन. अष्टभाव दाटले पूर्ण, गेला विसरोनी देह भाव. वशिष्ठ कौसल्या ते अवसरी, मुराली ब्रह्मानंद सागरी. दशरथ परम अंतरी, घाबरा जाहला नेणोनिया. वशिष्ठा सारखा महामुनी, भूते झडपिला ये क्षणी. या भूताची करिता झाडणी, कोणी त्रिभुवनी दिसेना. मी हतभाग्य संपूर्ण, मज कैचे पुत्र संतान. कौसल्याही गेली झडपोन, ब्रह्मानंदे मूर्छित. निरपराध वधिला श्रावण, तेणे हे दुःख दारुण. ऐसा तो महाराज अजनंदन, जळाला पूर्ण अंतरी. तो स्वानंद लहरी जिरवून, वशिष्ठे उघडिले नयन. राजा धावोन धरी चरण, आनंद न माय अंतरी. रायासी कैसी परी जाहली, की पुरी बुडता नौका आली. अंधकूपी पडता तत्काळी, हस्त सूर्ये दिधला. सर्पे डंखिता गरुड धावे, गरजे कोंडिता केसरी पावे. की क्षुदितान पुढे हेलावे,
क्षीरसागर येऊन या, की वणव्यात जळता वरुषे घन, की हुडहुडी भरता कृशान, की दरिद्रे पीडिता लक्ष्मी आपण, घरी येऊनी बैसली. ऐसा आनंदला राजा दशरथ, म्हणे सद्गुरु स्वामी तू समर्थ. मज नवल हे वाटत, तुझही भूते झडपिले. आम्ही अत्यंत भाग्यहीन, कैचे देखो पुत्र संतान. मग हासिन्नला ब्रह्मनंदन, काय गरजो न बोलत. जो नीलग्रीव हृदयरत्न, जो कमलोद्भवाचे देवतार्चन. सनकादिक करोनी यज्ञ, हृदय संबळीत वाहती पै. तो वैकुंठ पुरविलासी, आला कौसल्येच्या गर्भासी. मारुनी सकळ दुष्टासी, देव सोडविल बंदीचे. जे जे कौसल्या बोलिली सत्य, तितुके होईल यथार्थ. तुझ होतील 4 सुत, सत्यवचनार्थ राजेंद्रा. शंख चक्र शेष नारायण, उत्तम रूपे प्रकटेल जगज्जीवन. ज्याची कथा ऐकता पापीजन, उद्धरोनी तरतील. माध्याना येईल चंडकिरण, पुष्य नक्षत्र साधून. अवतरेल रघुनंदन, पूर्ण ब्रह्म जगद्गुरु. ऐसी वशिष्ठांची वचने, की स्वानंद नभींची उडुगणे. की सत्य वैरागरीची रत्ने, निवडोनी दिधली दशरथा. तेणे कर्णद्वारे त्वरित, साठविली हृदय संदुकेत. धावोनी गुरुचे पाय धरित, म्हणे कृतार्थ जाहलो मी. असो भरलिया नवमास, प्रसूती समय कौसल्येस. कवण ऋतू कवण दिवस, सावकाश ऐकाते. वसंत ऋतू चैत्रमास, शुक्ल पक्ष नवमी दिवस. सूर्यवंशी जगन्निवास, सूर्यवासरी जन्मला. माध्याना आला चंडकिरण, पुष्य नक्षत्र साधून. अवतरला रघुनंदन, पूर्ण ब्रह्म जगद्गुरु. श्रीराम केवळ परब्रह्म, त्यासी जाहला म्हणता जन्म. संत हासतील परम, तत्वज्ञान वेते जे. ज्याची लीला ऐकता अपार, खंडे जन्म मृत्यू दुर्धर. त्या रामासी जन्म संसार, काळत्रयी घडेना. दाविली लौकिक करणी, की कौसल्या जाहली गर्भिणी. तो ब्रह्मानंद मोक्षदानी, जन्म कर्म त्या कैचे. क्षीरसागरी होऊन नारायण, येऊन अयोध्येसी जाहला सगुण. शेष लक्ष्मी सहित जगज्जीवन, तैसाची तेथे संचरला. जे अनंत कल्याणदायक, अज अजित निष्कलंक. भक्त तारा वयासी देख, जगन्नायक अवतरला. देव करीती जय जयकार, करोनी राक्षस संहार. म्हणती आता अवतरेल हा रघुवीर, बंध मुक्त करील आम्हा. असो अयोध्यापुरी निराळी, विमानांची दाटी जाहली. दुमदुभीची घाई लागली, पुष्पे वर्षती अपार. असो ते कौसल्या सती, बैसली असता एकांती. तो 18 वर्षांची मूर्ती, सन्मुख देखे अकस्मात. निमासुर वदन सुंदर, तेजे भरले निज मंदिर. ज्या तेजासी शशिमित्र, लोपोनी जाती विलोकिता. पदकमल मकरंद सेवना, भ्रमरी जाहली क्षीराब्दी कन्या. कदाही न विसंबे चरणा, कृपण धना लागी जैसा. संध्या राग अरुण बालार्क, दिव्य रत्नांचे काढिले रंग देख. तळवे तैसे सुरेख, श्रीरामाचे वाटती. चंद्रक्षय रोगे कष्टी होऊनी, निजांगाची 10 शकले करोनी. सुरवाडला रामचरणी, स्वानंद धणी घेतसे. रमापदी रंगली दिवसनिशी, तो बंधू पाहुणा आला शशी. तोही राहिला अक्षय व्हावयासी, नवजायची माघारा. ध्वज वज्रांकुश पद्म, ऊर्ध्वरेखा चक्रादी चिन्हे उत्तम. यांचा अर्थ ऐकता परम, सुख होय भक्तासी.
सात्विक प्रेमळ आसी देखा, ऊर्ध्व संकेत दावी ऊर्ध्व रेखा, सत्यशील धार्मिका भाविका, ऊर्ध्व पंथ दाविती, विद्यामध्ये मत्त गज, एक भाग्य मध्ये डुलती सहज, त्यासी आकर्षा वया सहज, अंकुश पायी झळकतसे, पायी झळके दिव्य पद्म, ते पद्मेचे राहते धाम, ते जग माऊली सप्रेम, तये पदी सुरवाळली, अहंकार जड पर्वत, शरणागता बाधक यथार्थ, तो फोडा वयासी तळपत, वज्रपायी रामाच्या, भवसागर तरावया गहन, जहाज अद्भुत रामचरण, त्यावरी ध्वज विराजमान, रात्रंदिन तळपतसे, काम क्रोध दुर्धर असुर, त्यांचे छेदा वया शिर, दैदिप्यमान दिव्य चक्र, राम तळवा झळकतसे, मळरहित प्रपद सुंदर, घोटी व त्रिकोण यंत्राकार, इंद्र नीळ उपमा साचार, न पुरती कठीण म्हणोनिया, पदतले आरक्त साजिरी, वसे तेथे सरसिजोद्भव कुमरी, विश्रांती घ्यावया अहोरात्री, रामचरणी रंगली हो, किती पापे हरावी दिवरजनी, म्हणोनी श्रमली जन्नुनंदिनी, शुभवाकी होऊनी, रामचरणी विराजे, मांड्या सुकुमार सावळ्या, तेथे सुरवाडली मित्रतनया, की यमानुजा अपवाद चुकवावया, महदाश्रय करीतसे, ऐशी रामपदी त्रिवेणी साचार, प्रयाग तीर्थराज पावन थोर, प्रेमे माघ मासी सभाग्य नर, प्रातस्नानासी धावती, भक्त मुमुक्षी साधक संत, हेची राजहंस विराजत, वाकी वरी रत्ने तळपत, तेची तपस्वी तपताती, चरण ध्वज झळके स्पष्ट, तोच जाणिजे अक्षय वट, जेथे सनकादिक वरिष्ठ, क्षेत्र संन्यासी जाहले, प्रयागी मोक्ष देह त्यागिता, येथे मोक्ष श्रवण करिता, देही असता विदेहता, येते हाता भक्तांच्या, त्या प्रयागी कष्ट बहुत, येता जाता भोगिती अमित, हा प्रयाग ध्यानी अकस्मात, प्रकटे सत्य भक्तांच्या, तोडर वाकी नुपुरे, असुरांवरी गर्जती गजरे, वाटे नभ गाळोनी एकसरे, पोटऱ्या जानू ओतिल्या, की सरळ कर्दळीचे स्तंभ, की गरुड पाचूंचे उगवले कोंभ, की इंद्रनीळ गाळोनी सुप्रभ, जानू जंघा ओतिल्या, मिळाल्या सहस्त्र चपळा, तैसा कासे झळके पितांबर पिवळा, वरी तळपे कटी मेखळा, पाहता डोळा आल्हाद, कटी मेखळे वरी महामणी, की पंक्ती बैसले वासरमणी, दाहकत्व सांडोनी जगनी, श्रीरामाच्या लागले, वेदांतीच्या श्रुती गहन, अर्थ बोलती जेवी शोधून, तैसा क्षुद्र घंटा ऋणझुण, शब्द करीती रसाळ, देखून कटी प्रदेश सुकुमार, लाजोनी वना गेला मृगेंद्र, वाटे त्या दुःखे स्वशरीर, वाहन केले दुर्गेचे, गंभीरावर्त नाभिस्थान, जेथे जन्मला चतुरानन, सत्वरजतम गाळून, त्रिवळी उदरी विराजे, कौस्तुभ तेज अपार, पाहता भुलती शशिमित्र, गुणी ओविली नक्षत्रे समग्र, मुक्ता हार डोलिती तेवी, की त्या मुक्तांच्या माळा बहुत, रघुपतीच्या गळा डोलत, की मुक्ता रूपे समस्त, अनंत ब्रह्मांडे गुंफिली, मुक्ता माळांचे तेज गहन, परी त्यांचा पालटला वर्ण, दिसती इंद्र निळा समान, श्यामलांगी रघुपतीच्या, नीळ गगनावरी सुंदर, मंदाकिनी ओघ दिसे शुभ्र, तैसा अमलान सुमनहार, श्यामतनू वरी शोभत, श्यामलांगी अति निर्मळ,
वरी डोले वैजयंतीची माळ, पुष्करी शक्रचाप सुढाळ, सुरंग जैसे मिरवतसे, की मेघी स्थिरावली क्षणप्रभा, तैसी वैजयंतीची शोभा, सहस्त्रमुखाच्या जिभा, गुणवर्णिता शिणल्या हो, अनंत भक्त हृदयी धरिले, तरीच वक्षस्थळ रुंदावले, ब्रह्मानंद मुरोनी ओतिले, हृदयस्थान सत्यपै, श्रीवत्स झळके सव्यांगी, श्रीनिकेतन वामभागी, उटी शोभे श्यामलांगी, कोण्या दृष्टांते ते ऐका, मित्रकन्येवरी जान्हवी जळ, की राका इंदू प्रभेने शोभे निराळ, की दैदिप्यमणी इंद्रनीळ, आवरण त्यावरी काश्मीराचे, की हळाहळ जाहले अपार, म्हणोनी धावला कर्पूर गौर, चंदन रूपे तो प्राणमित्र, श्यामलांगी जडला हो, तैसी उटी दिसे सुढाळ, की चंद्रबिंब उकले निर्मळ, की मुक्ता फळांचा गोळा सुढाळ, इंद्र निळा चर्चियेला, शंख चक्र धनुष्य बाण, चोहो हस्ती शोभायमान, हस्तकटकांचे तेजे करून, उजळीत नभाते, क्षणप्रभेची चक्रे तळपती, तैशा मुद्रिका करी झळकती, किंवा औपासक यंत्रे रेखिती, तेची गती येथे दिसे, प्रळयाग्नीने उघडिले नयन, तेवी कीर्ती मुखे परिपूर्ण, की निष्कलंक रोहिणी रमण, पदक हृदयी डोलतसे, कंबुकंठ अति शोभत, नासिक सरळ सुकुमार बहुत, मंद स्मित वदन विराजत, कोटी मन्मथ ओवाळिजे, विद्रुम वर्ण अधर सतेज, माझी ओळीने झळकती द्विज, त्या तेजे शशी नक्षत्रे तेज पुंज, झाकोळती पाहता, त्रैलोकीचा मेळवुनी आनंद, ओतिले रामाचे वदनारविंद, आकर्ण नेत्र भ्रुकुटी विशद, धनुष्याकृती शोभती, स्वानंद सरोवरींची कमलदले, तैसे आकर्ण नयन विकासले, त्या कृपा दृष्टीने निवाले, प्रेमळ जन सर्वही, कुंडले तळपती मकराकार, की जडले रवी रोहिणीवर, की अंगिरा पुत्र भृगुपुत्र, विचार पुसती रामाते, की वेद सागरींच्या रत्नज्योती, पूर्व उत्तर मीमांसा निश्चिती, कुंडल रूपे जाणविती, अर्थविशेष स्वामी ते, श्री रामतनु सुकुमार, तेणे शोभती अलंकार, पीतवर्ण टिळक सुंदर, अनुपम्य रेखिला, सुवर्णोदक नदीचा पूर, नीळगिरी पाठारी निरंतर, तैसा टिळक सुंदर, विशाळ भाळी झळकतसे, जैसा कल्पांतीचा दिनकर, तैसा मुकुट दिसे जाज्वल्य सुंदर, तेज तळपतसे अपार, चक्रा माजिन समाये, दावाग्नीचा कल्लोळ भडकत, तैसे उत्तरीय वस्त्र रुळत, दशांप्रती मुक्ते झळकत, कृत्तिका पुंज जयापरी, ते परम तेजाळ क्षीरोदक, की शुभ्र यशा चढले बीक, शुभ्र श्वेत मृडानी नायक, कर्पुरे करुनी उटिला की दिव्य रजत तगट घडले, की पारदे कैलास डवरिले, की जान्हवी तोये ओपविले, दिनकर नाथे स्वहस्ते, सच्चिदानंद तनु सगुण, कुसुमा भास संपूर्ण, त्याची रंगे करून, नीलोत्पले राबविली, नभासी चढला तोच रंग, त्याची प्रभेने रंगले मेघ, इंद्र नीळही सुरंग, त्याच प्रकाशे प्रकाशले, तेथीचे सौंदर्य अद्भुत, गरुड पाचूसी तेज दिसत, मर्ग जासी बीक चढत, तनु सावळी देखुनिया, तो वैकुंठीचा वेल्हाळ सुंदर, फक्त मंदिर अंगण मंदार, कुरवंडी करुनी सांडावे साचार,
कोटी मकर ध्वजवरोनिया, ब्रह्मांड फोडोनी बाहेरी, आंगीचा सुवास धावतोवरी, लावण्यामृत सागर कैटभारी, लीलावतारी साधक जो, पूर्ण ब्रह्मानंद रघुवीर, लीला विग्रही श्रीधरवर, हृदयी रेखिला निरंतर, निज भक्ती प्रेम भरे, असो कौसल्या बोले ते अवसरी, भक्त वत्सला मधुकैटभारी, तू आता बाळवेश धरी, माझे उदयी अवतरे, लोक म्हणतील कौसल्यानंदन, ऐसा होय तू मनमोहन, अमलदल राजीव नयन, हास्यवदन विलोकी, स जल जलद वर्ण कोमळ, तो कौसल्ये पुढे जाहला बाळ, तव ते परम सुवेळ, उशार्क योग ते समयी, जो क्षीर सागर वासी तमाल निळ, तो कौसल्ये पुढे जाहला बाळ, चरणांगुष्ट धरोनी कोमळ, मुख कमळी घाली तसे, भक्त चरणी लागले बहुत, गोड म्हणून वाखाणीत, या लागी गोडी रघुनाथ, स्वये पाहत चाखोनिया, की स्वचरण गोडी सेवित, भक्तासी लोभ लागा वया बहुत, म्हणून या कौसल्या सुत, कौतुकार्थ दावी तसे, पुत्र जाहला कौसल्येस, लागला वाद्यांचा एकची घोष, सुरांसहित सुराधीश, जय जयकार नभी करीती, सुमन संभारते अवसरी, देव वर्षती अयोध्येवरी, दुमदुभी नाद अंबरी, न मायेची ते धवा, हळदी कुंकुमे ताटे भरुनी, बिदो बिदी धावती सुवासिनी, पावल्या कौसल्येच्या सदनी, वेगे करोनी ते धवा, मंगळ तुरांचा एकची नाद, घरोघरी ब्रह्मानंद, ते समयीचा आनंद, भोगींद्र वर्णू शकेना, आनंदला ब्रह्मनंदन, चहून कडोन धावले ब्राह्मण, जैसा क्षीर सागर देखोन, क्षुधार्थी वेगे पावती, की महापर्व काळ प्रकटला, प्रयागासी धावे भक्त मेळा, की गावा समीप परीस निघाला, दुर्बळ धावती लोह घेऊनी, की तृषाक्रांत गोभार सकळी, धावती जैसे गंगाजळी, की वृक्ष दाटले देखून फळी, विहंगम जैसे झेपावती, तैसी ब्राह्मणांची ते काळी, दाटी जाहली राजा जवळी, पुत्रमुख पहावया ते वेळी, दशरथ राव चालिला, दशरथ म्हणे याचकासी, जे जे इच्छा असेल मानसी, ते ते मागा मजपाशी, येच समयी देईन, भांडारे फोडिली बहुत, याचकासी म्हणे दशरथ, मोठा बांधोनी अमित, आवडे तितुके न्या आता, समागमे घेऊन ब्राह्मण, महाराज तो अजनंदन, प्रवेशला आनंदे करून, कौसल्या सदनी ते धवा, दशरथे करोनिया स्नान, केले आधी पुण्याह वाचन, पहावयासी पुत्रवदन, राजा जवळी पातला, श्रीराम वदन ते अवसरी, न्याहाळिता तोषला अंतरी, मधुबिंदू घालोनी मुखा भीतरी, मधुकैटभारी तृप्त केला, श्रीरामाचे जातक, करी तेव्हा नृपनायक, गोभू रत्ने असंख्य, मग देत याचकासी, रत्नजडित सिंहासन, त्यावरी माय बैसली राम घेऊन, मृगांक वर्ण चामरे जाण, दोघी ढाळीती दोहींकडे, पीक पात्र घेऊनी हाती, समीप विलसे एक दूती, कनकांबराची घेऊन बुंथी, बैसली सती कौसल्या, भोवते वेष्टिले विद्वज्जन, त्यासी भूत भविष्य वर्तमान ज्ञान, 700 स्त्रिया धावोन, येत्या जाहल्या दशरथाच्या, जैशा केवळ विद्युल्लता, तैशा अलंकार वस्त्रमंडिता, पाळा कौसल्ये भोवता, शोभेल कैसा ते वेळी, महामाया आदि भगवती,
ती भोवत्या मिळाल्या अनंत शक्ती, की सूर्यचक्रासी वेष्टिती, किरणे जैसी तया परी. वशिष्ठ गुरु होऊनी पुढे, विलोकी श्रीरामाचे रूपडे. जे जे जन्म कर्म निवाडे, ते राया पुढे सांगत. म्हणे हा क्षीरसागर विहारी, जन्मला कौसल्येचे उदरी. निजजन तारा वयासी निर्धारी, अवतरला आदिपुरुष. 12 वर्षे यासी भरता, एक द्विज येईल अवचिता. प्रार्थोनिया दशरथा, घेऊन यासी जाईल. आरंभी सोडोनी एक बाण, राक्षसी वधील दारुण. गो ब्राह्मण मख पाळण, करील जाण पुत्र तुझा. कृशान प्रवेशे शुष्क विपिनी, तैसा जाळील राक्षस मख रक्षणी. पुढे चरण स्पर्शे करुनी, एक ललना उद्धरील. परम प्रचंड कोदंड, ते स्वदंड बळे करील दुखंड. एक पत्नी व्रत प्रचंड, वीर होईल त्रिभुवनी. महायोद्धा एक ब्राह्मण, त्यास जिंकील न लगता क्षण. बंधू सहित परतोन, अयोध्येसी येईल. राजी बैसता हा वरिष्ठ, एक होईल महाअरिष्ट. नगर लोक पावतील कष्ट, खेद उत्कट करतील. हा नरवीर पंचानन, प्रेमे पाळील पितृवचन. मग स्त्री समवेत कानन, 14 वर्षे सेविल. हा नसता आश्रमात, एक राक्षस येईल अकस्मात. याचे स्त्रियेस नेईल सत्य, षण्मास पर्यंत निर्धारे. मग हा स्त्री शोधित अरण्यात, वानर मिळतील अकस्मात. एक वानर उन्मत्त, त्यास मारील हा न पडता. ब्रह्मांड नाचवील नखाग्री, ऐसा एक वानर केसरी. जाऊन समुद्र संभवपुरी, महाप्रळय करील तो. शुद्धी आणिता राघवेंद्र, पाषाणी पालाणील समुद्र. शरण येईल एक रजनीचर, चिरंजीव त्यासी करील हा. मारुनी राक्षसा सकळा, सोडवील सुरांच्या बंदिशाळा. मागुती येईल स्वस्थळा, अयोध्यापुरा गजरेसी. 11 सहस्त्र संवत्सर, राज्य करील हा राजेंद्र. पुढे पुत्रासी युद्ध थोर, करील कौतुके करुनिया. शेवटी अयोध्या विमानी घालोनी, नेऊन ठेवील वैकुंठ भुवनी. ऐसे जातक ऐकोनी करणी, राव दशरथ तोषला. स्तनपान करिता रघुनंदन, पाहे वशिष्ठाकडे परतोन. की वाल्मिक भाष्य संपूर्ण, कथिले येणे अवलिले. तो सुमित्रेसी जाहला पुत्र, म्हणोनी धावत आले विप्र. क्षीरसागरी हुनी श्रीधर, कौसल्ये मंदिरी पातला. तव तो भोगींद्र पाळती घेत, पाठी राखा पातला त्वरित. सुमित्रेचे शेजे रिगत, बाळ दशा धरुनिया. सुमित्रा स्वप्न देखत, की मज जाहला सुलक्षण सुत. सावध होवो निया पाहत, पुढे खेळत बाळक तो. ऐसा जन्मला सुमित्रानंदन, विप्रांसहित दशरथ येऊन. तात्काळ केले पुण्याह वाचन, जात कर्मादी सर्वही. कैकयीस जाहले 2 कुमर, ते विष्णूचे शंख चक्र अवतार. परी कैसे जन्मले तो विचार, कैकयीस नेणवे. सुषुप्ती माझी कैकयी निमग्न, जैसा पंख गर्ते तपाषाण. पुत्र येऊनी दोघे जण, दोहींकडे खेळताती. दासी येऊन कैकयी प्रती, थापटोनी जागी करीती. दोघे पुत्र जन्मले निश्चिती, सावध होऊन पाहे पा. कैकयी पाहे पुत्रमुख, तो मित्र आणि मृगांक. तेवी दोघे खेळती बाळक, देखता सुख वाटले. राये तेथेही येऊन, अवलोकिले दोघे नंदन. सुखी केले याचक जन, वस्त्राभरणे करुनिया. 12 दिवस पर्यंत, महोत्साह राव करीत. मंगळ तुरे गर्जत,
रात्रंदिवस राजगृही 13वे दिवशी वशिष्ठ ऋषी नामकरण ठेवी चौघासी कौसल्येचा राम तेजो राशी जो वैकुंठवासी जगदात्मा सुमित्रेचा नंदन त्याचे नाम ठेविले लक्ष्मण जो काद्रवेय कुलभूषण विष्णुशयन ज्यावरी करी कैकईचे जे का सुत भरत शत्रुघ्न निश्चित चौघे दशरथी जगविख्यात ऐका चरित्रतयांचे ज्यांची जन्मकर्म लीला ऐकता पळ सुटे सर्व दुरिता जैसा महाप्रभंजन सुटता जलद जाळवितुळे पै श्री रामकथा मानस सरोवर तुम्ही संत श्रोते राजहंस चतुर साहित्य मुक्ते सुढाळ थोर सेवा निरंतर आदरे श्री रामकथा सुधारस तुम्ही पंडित श्रोते त्रिदश प्राशन करा सावकाश अतिसुरस ग्रंथ हा पुराण पुरुष परात्पर तो ब्रह्मानंद श्रीधरवर अयोध्येत अवतरला साचार त्याचे चरित्र परिसापुढे स्वस्ती श्री राम विजय ग्रंथ सुंदर संमत वाल्मिक नाटकाधार सदा परिसोत भक्त चतुर चतुर्थोध्याय गोड हा श्री रामचंद्रार्पणमस्तु।